नमस्कार काव्यरसिको. मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज एक नवीन मराठी कविता घेऊया. कविते शीर्षक आहे कोऱ्या कागदाची किंमत. कोरा कागद. त्या कोऱ्या कागदावर काय मजकूर लिहिला आहे, तो मजकूर कोणी लिहिला आहे त्यावर त्याची किंमत ठरते. एखाद्या अधिकाऱ्याने मजकूर लिहिला असेल, सही शिक्का असेल तर तो आदेश ठरतो. एखाद्या कर्मचाऱ्याने त्या कागदावर लिहिलेला असेल तर तो अर्ज ठरतो, विनवणी अर्ज. आपलं आयुष्य म्हणजे तरी काय आहे माणसाचं, तो जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत म्हटलं तर एक परमेश्वराने दिलेला एक कोरा कागदच आहे. त्यावर तुम्ही काय लिहायचं आहे, कोणतं चित्र रंगवायचं हे ज्याने त्याने ठरवायचं असतं. आणि तसं सतत आयुष्यप्रमाणेच प्रयत्न करत असतो. ज्याला ते उमजलं, ज्याला ते जमलं, त्याचं चित्र चांगलं रंगलं, त्याचा मजकूर वाचनीय झाला. तर असं एक मला कल्पना सुचली आणि कोऱ्या कागदावर मी ही कविता लिहिली. आता ही आपण कविता ऐकूया. कोऱ्या कागदाची किंमत. प्रत्येकाला हवा असतो एक नवा कोरा कागद. प्रत्येकाला हवा असतो एक नवा कोरा कागद. त्यावर मनीचे चित्र रंगवायचे, जो तो करतो प्रयत्न अलगद. त्यावर मनीचे चित्र रंगवायचे, जो तो करतो प्रयत्न अलगद. निमित्त होते सुखदुःखाचे, वाचून कागदावरील मजकूर. निमित्त होते सुखदुःखाचे, वाचून कागदावरील मजकूर. कागदाचे महत्त्व ठरते पाहून, त्यावरील सही शिक्का मोहर. अधिकाऱ्याची सही शिक्का असेल तर तो असतो आदेश. अधिकाऱ्याची सही शिक्का असेल तर तो असतो आदेश. कधीतरी कुणासाठी एखादा कागद ठरतो स्मरणीय खास. कधी कुणाची असते विनवणी, कधी कुणाची असते विनवणी, कुणाची असते अधिकारवाणी. कधी कुणाची असते विनवणी, कुणाची असते अधिकारवाणी. कोरा कागद मात्र एकसारखा असतो. कोरा कागद मात्र एकसारखाच असतो. कविता लिहितो कवी तर बिल लिही वाणी. कोऱ्या कागदावर कविता लिहितो कवी तर बिल लिही वाणी. योगी चांगदेवांना उमजली कोऱ्या कागदाची किंमत खरी. चांगदाची गोष्ट आहे ना. ज्ञानेश्वर माऊलींची कीर्ती ऐकून चांगदेव महाराजांना मोह होतो. जे 14 वर्ष जगले, जे योगी होते, तपस्वी होते, खूप मोठे अधिकार पुरुष होते, पण त्यांना कळत नव्हतं काय लिहायचं. ज्ञानोबा माऊलींना नमस्कार लिहायचा की आशीर्वाद लिहायचा, त्या गुंजात त्यांनी कोरा कागद दिला. आणि त्यामुळे त्यांना जो खरा उपदेश त्यांना अजूनपर्यंत व्हायचा होता तो मुक्ताईंकडून झाला, अशी ती गोष्ट आहे. ती आपल्या मुक्ताईच्या जो अभंग मुक्ताईवर मी लिहिलेला आहे त्यात ती ऐकायला मिळेल गोष्ट. योगी चांगदेवांना उमजली कोऱ्या कागदाची किंमत खरी. योगी चांगदेवांना उमजली कोऱ्या कागदाची किंमत खरी. गुरु मानले छोट्या मुक्ताईला. गुरु मानले छोट्या मुक्ताईला. उपदेश ऐकूनी निसंकोच सत्वरी. आपापल्या जीवनाचा कोरा कागद समजून रंगवावा प्रत्येकाने. आपापल्या जीवनाचा कोरा कागद समजून रंगवा प्रत्येकाने. समजून असा रंगवावा प्रत्येकाने. हे जग सोडून गेल्यानंतरही विस्मरण करू नये जगाने. हे जग सोडून गेल्यानंतरही विस्मरण करू नये जगाने. धन्यवाद मित्रांनो. ही कविता कशी वाटली, आवडली तर कवितेला लाईक करा, कमेंट लिहा, तुमच्या काही सूचना असतील तर कळवा आणि तुमच्या मित्रमंडळीशी कविता शेअर करून, जर चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर तो अवश्य करा. ही या वर्षातली शेवटची कविता होती. आता पुढील आठवड्यात म्हणजे पुढील वर्षी आपली भेट होईल. धन्यवाद.